लोकेशन चांगलं आहे, रोड टच आहे आणि सिटीमध्ये आपल्याला स्टँड पण जवळ आहे. इथून आपण आलो तर गेटवेवरनं आल्यानंतर आपल्याला 2 तास लागतात आणि अलिबाग स्टँडवरनं आल्यानंतर एक 10-15 मिनटं लागतात. वॉकेबल डिस्टन्स आहे. लोकेशन चांगलं असल्यामुळे सगळ्या बाजूने ज्या काय सुविधा मिळाल्यात त्या सगळ्या सुविधा व्यवस्थित आहेत. तिथे समजत पण नाही की कधी सकाळ होते संध्याकाळ होते, म्हणजे असं आरामदायी आणि शांततेत वातावरण आहे. त्याच्यामुळे पिकनिक स्पॉटसाठी ही प्लेस बेस्ट आहे, कारण का इथे शांतता आहे. न्यू जनरेशन बघायला गेलं तर न्यू जनरेशन वाईज फ्लॅट इज ऑसम. सो 5 स्टार इज बेस्ट फॉर